घटकापर्यंत विकास पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आपण केला आहे, अनेक संस्था उभ्या केल्या, शरद पवार यांना प्रामाणिक नेतृत्व म्हणून काम केले, समाजातील नव्या पिढीला योग्य दिशा देण्याचं आपण काम केलं, रोजगार उपलब्ध करून दिला, शेतकरी जगला पाहिजे यासाठी झटलो, मात्र सध्याचे हे राजकारण सोयीस्कररित्या सुरू आहे, पण राजकारण विचारणं चालावं, शिरोळ तालुक्यातील सर्वसामान्य जनता माझ्या 100% मागे आहे, अशी आशा त्यांनी व्यक्त केली. स्वर्गीय शामराव पाटील यांच्या विचार आणि आदर्श यांच्या विचारावरच मी उभा आहे, असं प्रतिपादन शरद कारखान्याचे चेअरमन राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी व्यक्त केलं आहे. ते आज झालेल्या राजेंद्र पाटील यड्रावकर समर्थक कार्यकर्त्यांच्या निर्धार मेळाव्यात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष नानासाहेब गाट आपल्या मनोगतात म्हणाले, पुढच्या वेळी संधी देतो म्हणणारे आज शब्द बदलत आहेत. अनेक विकास कामे करणाऱ्या राजेंद्र पाटील यांना खऱ्या अर्थाने आमदार केले पाहिजे. त्यासाठी सर्वांनी ताकदीने काम करावे. कोणत्याही परिस्थितीमध्ये विधानसभा लढवायचीच. कोण येईल त्याला सोबत घेऊन, कोण येणार नाही त्याला सोडून पुढे जाऊया. पण विधानसभा लढवून राजेंद्र पाटील यड्रावकर यांना आमदार करायचंच, अशी ठाम भूमिका आज झालेल्या बैठकीमध्ये घेण्यात आली आहे. आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा.